शांतादुर्गा फातर्पेकरण जात्रोत्सव 23 डिसेंबर 2022 ते 26 डिसेंबर 2022 असे 4 दीस आसतलो. पहिले दीस 23 डिसेंबर सकाळी धार्मिक विधी, महाअभिषेक, रात्री 10 वाजता शिबिकोत्सव, नंतर देवीची चांदीच्या रथातून मिरवणूक असतली, आतिषबाजी, आरती, प्रसाद, नंतर स्वर धून हो संगीताचा कार्यक्रम असतो. सेकंड डे 24 तारीख सकाळी धार्मिक विधी, महाअभिषेक, रात्री 10 वाजता शिबिकोत्सव, नंतर देवीची मयूर रथातून मिरवणूक असतली, तशी आतषबाजी, आरती, प्रसाद व नंतर एक कोंकणी नाटक असतलें. थर्ड डे 25 डिसेंबर सकाळी धार्मिक विधी, महाअभिषेक, रात्री 10 वाजता देवीची सूर्य रथातून मिरवणूक असतली, तसेच आतषबाजी, आरती, प्रसाद, नंतर एक कोंकणी नाटक असतलें. चवथे दीस 25 डिसेंबर